कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। आम्ही गेले 16-17 वर्षापासून सतत या घाटातून प्रवास करतोय, परंतु आत्ताची जी परिस्थिती झाली चौपदरीकरणानंतर ती अक्षरशः कधी इथे दरड कोसळेल किंवा माती खाली जाईल किंवा भराव खचेल याची सतत भीती असते। त्यामुळे आम्ही रस्त्यावरनं रात्रीच्या वेळेस तर प्रवास करण्याचं आम्ही धाडसच करत नाही की रात्रीचा शक्यतो परशुराम घाट आम्ही टाळतो आणि दिवसासुद्धा जेवढं लवकर हा घाट पार करून जाता येईल तेवढं आम्ही जात असतो। एवढंच सांगणं आहे की लवकर काम संपावं, कारण मी लास्ट एप्रिलला पण इथे आलो होतो। एप्रिलपासून मी बघते काम चालूच आहे। चिपळूण तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण अनेक वर्ष रखडलेलं असून विविध टप्प्यावरती काम रखडलेली आहेत। त्यामध्ये परशुराम घाटातील धोकादायक स्थिती कायम चर्चेत राहिली। या घाटामध्ये एका बाजूला 23 मीटर उंचीच्या दरडीचा भाग असल्यानं या ठिकाणी पावसाळ्यात नियमित दुर्घटना घडत असतात। मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटामधून जीवघेणा प्रवास सुरू आहे। मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटामध्ये ठेकेदाराकडून तात्पुरती मलमपट्टी सुरू असून कॉन्क्रीटला तडे गेल्याच्या ठिकाणी भर पावसामध्ये सिमेंट ओतण्याचे प्रकार सुरू आहेत। मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटामध्ये पावसामुळे कॉन्क्रीटला तडे गेल्यानं रस्त्याची गंभीर अवस्था झाली आहे। पावसाळ्यामध्ये या घाटातून प्रवास करताना काळजीपूर्वक प्रवास करावा लागतो। घाटातील कॉन्क्रीट रस्त्याला तडे गेल्यानं परिस्थिती गंभीर बनलेली असून ठेकेदाराकडून तुटलेल्या भागांवरती सिमेंट ओतून थोडीफार दुरुस्ती केली जाते। प्रामुख्यानं गेल्या 2 महिन्यांमध्ये वाहनांच्या अपघाताचं प्रमाण या ठिकाणी वाढलंय, तर दुसऱ्या बाजूला भरावाच्या ठिकाणी रस्ता आणि संरक्षक भिंती कोसळण्याच्या घटना वाढल्यात। त्यासाठी दरडीच्या भागात लोखंडी जाळीच्या माध्यमातून उपाययोजना केल्या जात आहेत। घाटात काही ठिकाणी माती खचत असल्यामुळे वाहतुकीच्या दृष्टीनं घाट अधिकच धोकादायक बनलाय। पावसात वाहून जाणारी माती रोखण्यासाठी ठिकठिकाणी दगडांचा खच टाकला जातोय। 2 महिन्यापूर्वी परशुराम घाटात कोसळलेल्या संरक्षक भिंतीच्या बाजूनं गॅबियन ऑल उभारण्याचं कामही वेगात सुरू करण्यात आलं होतं। सुरुवातीला सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा पाया तयार करून त्यावर जाळीच्या साह्यानं दगडी बांधकामाची रचना करण्यात आली। घाटामध्ये काही ठिकाणी माती खचत असल्यामुळे वाहतूक व्यवस्थेवरती देखील ताण निर्माण झालाय। रस्त्याच्या दोन्ही लेनवर तडे गेल्यानं आता फक्त एका लेनवरून दोन्ही बाजूंची वाहतूक सुरू ठेवण्यात आली। यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो। आम्ही गेले 16-17 वर्षापासून सतत या घाटातून प्रवास करतोय, परंतु आत्ताची जी परिस्थिती झाली चौपदरीकरणानंतर ती अक्षरशः कधी इथे दरड कोसळेल किंवा माती खाली जाईल किंवा भराव खचेल याची सतत भीती असते। त्यामुळे आम्ही रस्त्यावरनं रात्रीच्या वेळेस तर प्रवास करण्याचं आम्ही धाडसच करत नाही की रात्रीचा शक्यतो परशुराम घाट आम्ही टाळतो आणि दिवसासुद्धा जेवढं लवकर हा घाट पार करून जाता येईल तेवढं आम्ही जात असतो। वास्तविक शासनाने या ठिकाणी योग्य उपाययोजना करणं गरजेचं होतं, परंतु जो काय भराव केला तो सातत्याने रस्त्याला बघितलं तर खूप भेगा पडल्यात। कधी तो भाग खाली ढासळेल अशी आम्हाला भीती वाटत राहते। त्यामुळे सरकारने लवकर लक्ष द्यावं किंवा कमीत कमी काही पर्यायी मार्ग तरी येण्या जाण्यासाठी आम्हाला चांगले व्यवस्थित सुस्थितीत ठेवणं गरजेचं आहे। परशुराम घाटावरती आज गव्हर्नमेंटने हे जे काम करायला सुरुवात केलेली आहे ते बघून जरा चांगलं वाटतंय, पण हा रस्ता धोकीचाच आहे। जरा लवकर काम केलं गव्हर्नमेंटने, फास्ट हात चालवला की जरा चांगलं वाटेल, कारण हा रस्ता येण्या जाण्याचाच रस्ता रोजचा रस्ता असतो आमचा। कसं इकडनं आमचे कस्टमर्स काही असतात किंवा कोणाला काही भेटायचं असतं, आम्ही त्या साईडला जात असतो, दापोली खेड साईड। तर हा रस्ता नेहमीचा असल्यामुळे इकडे आम्ही जेव्हा आधी यायचो तेव्हा थोडं इकडनं गाडी चालवताना आम्हाला थोड्या भीती वगैरे वाटायची। आणि आता कसं होतं, गव्हर्नमेंटने काम केलं आणि हा रस्ता पण बंद आहे, त्यामुळे इकडे पाटी जरा वाहतूक कोंडी होत चालली आहे। आणि आता नवीन काम जेव्हा गव्हर्नमेंटने करतं, फक्त एवढंच सांगणं आहे की लवकर काम संपावं, कारण मी लास्ट एप्रिलला पण इथे आलो होतो। एप्रिलपासून मी बघते काम चालूच आहे। फक्त एवढंच आहे की लवकर काम व्हावं। आता 17 वर्ष काम चालू आहे, पण अजूनही पूर्ण झालेलं नाही। पण तरी पण आता चिपळूणवासियांना खूप गरजेचं आहे। आम्हाला आता याचा चिपळूण खेड दापोली या साईडला जातो आम्ही, तरी पण आम्हाला इथं सामना करावा लागतो। दरम्यान माती वाहून जाऊ नये म्हणून घाटामध्ये दगडांचा खच टाकून माती रोखण्याचा प्रयत्न केला जातोय। मात्र ह्या उपाययोजना तात्पुरती असून घाटाची स्थिती अधिक धोकादायक बनत असल्याचं चित्र सध्या निर्माण झालंय। मुंबईकडे जाणारी लेन पूर्णपणे बंद करण्यात आलेली असून त्यामुळे प्रवाशांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं। मुंबई गोवा महामार्गावरच्या परशुराम घाटातील समस्येवरती उपाययोजना करण्यात हायवे प्रशासन फोल ठरतोय। येथील कामं प्रगतीपथावरती असली तरी मात्र परशुराम घाटाच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय।
दरम्यान परशुराम घाट आणि मुंबई गोवा महामार्गाचं काम कधी पूर्ण होणार असा सवाल कोकणवासीय नेहमी विचारत असतात. आता ह्या संरक्षण भिंतीच्या दुर्घटनेमुळे सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.